नमस्कार, मी लक्ष्मी मालवण तडक्यामध्ये मी तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत चिकन तवा। म्हणजे आमच्या गावाकडे तव्यामध्ये स्पेशल चिकन बनवतात चुलीवरती। ते आज आपण इथे बनवूया गॅसवरती। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय, एक बारीक चिरून कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, पुदिना कोथिंबीर कापून घेतले, एक चमचा आलं बारीक करून घेतलाय, एक चमचा लसूण बारीक करून घेतले, बारीक म्हणजे किसून घेतले मी, एक मिरची घेतली हिरवी कापून बारीक चिरून, मालवणी मसाला घेतलाय, एक चमचा लाल तिखट घेतलाय आणि एक चमचा गरम मसाला घेतलाय आणि चवीपुरतं मीठ। इथे अर्धा किलो चिकन घेतलंय, त्याच्यासाठी मी इथे एक चमचा हळद पावडर टाकते, एक चमचा आलं लसणीची पेस्ट टाकते आणि मी इथे चवीपुरतं मीठ टाकते। आता आपण हे मॅरिनेट करून अर्धा तास ठेवून देऊया आणि बाकीची तयारी करूया। इथे मी 2 चमचे भरून मोठे तेल टाकते। लसूण, इथे आपण चिकन टाकून घेऊया। आपण पहिलं याच्यामध्ये तेल टाकून घेतलं, तेलावरती पहिलं आलं टाकलं, नंतर लसूण टाकली, नंतर ते भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चिकन आता चांगल्या प्रमाणे एकदम भाजून घ्यायचं, म्हणजे ते आपली चांगलं होईल चिकन तवा। पाणी सुकत नाही तो पण आपल्याला ढवळायचं। हिरवी मी बारीक चिरलेली मिरची टाकते, त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा टाकते, आणि इथे एक बारीक चिरलेले टोमॅटो टाकले, इथे मी लाल तिखट टाकते एक चमचा, इथे मी मालवणी मसाला घेतला, मी पीस बारीक केले आहेत। तुम्हाला जर जसे मोठे जरा पाहिजे असतील तर तुम्ही ठेवू शकता, पण मी बारीक ठेवले। इथे मी गरम मसाला टाकते, इथे मी पुदिना आणि कोथिंबीर टाकली भरभरून एकदम। इथे मी अर्धा लिंबाचा रस टाकते। आपलं आता चिकन झालेलं आहे, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया गॅस बंद करून। आपलं सुक्कं चिकन तवा तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की द्या आणि सबस्क्राईब पण करा।